नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कणकवलीत जानवलीत दुचाकी कारचा अपघात, एक जण गंभीर जखमी. माझा पक्ष खासदार नारायण राणेच त्यांना सोडून कुठेही जाणार नाही, समीर नलावडे यांचं वक्तव्य. आणि रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवलीत लहान मुलांसाठी दरवर्षीप्रमाणे समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीने लहान मुलांसाठी खाऊ गल्ली या कार्यक्रमाचं आयोजन 24 जानेवारीला गणपती साना इथं करण्यात आलं आहे. गेले अनेक मला वाटतं दोन महिने कणकवली शहरातील जनता निवडणुकीच्या टेन्समध्ये होती. निवडणूक पार पडली, शहरातले सर्व व्यवहार सुरळीत झाले आणि पुन्हा शहर एका विशिष्ट ठिकाणी बसला आणि रोजचे व्यवहार सुरळीत सुरू झाले. गेली अनेक वर्ष मी जे कार्यक्रम घेत होतो कणकवली शहरामध्ये, तर त्याच अनुषंगाने आजची मी ही पत्रकार परिषद बोलवली आहे की अनेक शिक्षक असतील किंवा अनेक काही मुलांनी मला माझ्या मिसेसला म्हणजे माझ्या बायकोला फोनवरून कॉन्टॅक्ट करून किंवा माझ्या घरी काही शिक्षक देखील आले आणि सातत्याने विचारत होते की मुलांची मागणी आहे की समीर काका खाऊ गल्लीचा कार्यक्रम कधी करणार, समीर काका खाऊ गल्लीचा कार्यक्रम कधी करणार. आणि मुलांमध्ये थोडंसं संभ्रमावस्था निर्माण झाली होती पालकांमध्ये. आणि हे भेटल्यानंतर मी आणि माझ्या मिसेसने एक निर्णय घेतला की यावर्षीचा कणकवली एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्लीचा कार्यक्रम आपण 24 जानेवारीला घेतोय. या कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी म्हणून मी आजची पत्रकार परिषद आयोजित केली आहे. हा कार्यक्रम 24 जानेवारीला गणपती साना, आपलं जे रोजचं स्थळ आहे गणपती साना येथे समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली कार्यक्रम आयोजन करतो. माझे सर्व मंडळाचे कार्यकर्ते, माझे प्रेमी या कार्यक्रमाचं आयोजन दरवर्षी करतात आणि सातत्यानं लहान मुलांना कुठेतरी वाऱ्यावर टाकता नये हा मनामध्ये हेतू घेऊन मी आणि माझ्या मिसेसने, माझ्या बायकोने निर्णय घेतला. आणि या कार्यक्रमामध्ये खंड पडता नये, कारण कणकवली शहराची जबाबदारी मी या सोशल कामामध्ये करतोय, त्याच्यामुळे माझी देखील जबाबदारी आहे माझ्या मिसेसची आणि माझ्या सर्वच कार्यकर्त्यांची आहे. म्हणून आजचा कार्यक्रम आपण ठरवला 24 जानेवारीला शनिवारी हा कार्यक्रम सायंकाळी 5:30 वाजता गणपती साना येथे होईल. या कार्यक्रमाचं उद्घाटन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लहान मुलांसाठी गेम झोन तयार करतोय. पाळणे म्हणा किंवा इतर जे काही झोपाळे मोठे वगैरे ते असतात ते मुलांसाठी आपण दरवर्षीप्रमाणे आणतोय. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक लहान मुलाला 1000 मुलांना 50 रुपयाचं एक कुपन देणार. त्यामध्ये ते त्या स्टॉलमध्ये आपल्याला पाहिजे ते खाऊ शकतात. एकूण स्टॉल जे आपण ठेवतोय ते मोफत आहेत समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीने. या स्टॉलला कोण पैसे वगैरे असे आकारले जाणार नाही, पण हाजीर तो वजीर, म्हणजे तिथे आपली जागा आपण अडवायची आहे. फक्त मेन एंट्रीचं गेट आहे त्याच्यापासून एक 25 फूट सोडून पाठीमागे जागा त्याने अडवायची आहे आपली प्रत्येकाने, आणि रस्ता व्यवस्थित सोडून. आणि हे स्टॉल आहे ते स्थानिक असणार आहेत. लोकल कणकवली शहरातील लोकल लोकांसाठी त्यांनी आपलं फूड म्हणजे आपलं मालवणी पद्धतीचं फूड किंवा आपलं जे काही असेल ते लावायचे आहे. पिझ्झा, बर्गर हे सुद्धा त्यांनी लावायचे आहेत. गेल्यावेळी बऱ्याच प्रकारचे मेनू जे मालवणी मेनू आहेत, जे आपले महाराष्ट्रीयन मेनू आहेत ते होते, ते देखील लावायचे आहेत. या निमित्तानं लहान मुलांना जादूगार येणार आहे. तो जादूचे खेळ लहान मुलांसाठी दाखवेल.
त्याचप्रमाणे लहान मुलांना टॅटू काढण्यासाठी 2 माणसं गोव्यावरून येतील आणि ती लहान मुलांना मोफत तिथे टॅटू काउंटर ठेवणार आहे, ते तिथे टॅटू काढतील. त्याचप्रमाणे मोठ्यांचं म्हणजे लहान मुलांचं जे उद्घाटन होणार आहे ते चॉकलेट, दरवेळी आपण जे चॉकलेटचा बॉक्स लुटून म्हणजे चॉकलेट सगळ्यांनी घ्यायचे आणि त्याच्यातून उद्घाटन होणार आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांना काही प्रश्न विचारले जातील आणि त्या प्रश्नाची उत्तरं दिल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं आपण त्या लहान मुलांना या मंडळातर्फे, समीर नलावडे मित्र मंडळातर्फे देणार आहोत. त्याच्यानंतर मोठ्यांसाठी आपण मुंबईचा ऑर्केस्ट्रा आणतोय. म्हणजे लहान मुलांचा जादूचा खेळ झाल्यानंतर त्यांचे पालक येणार आहेत, आई वडील येणार आहेत, त्यांच्यासाठी आपण ऑर्केस्ट्रा आणतोय. म्हणजे लहान मुलांची पण गाणी असतील आणि मोठ्यांची पण गाणी असतील, असं ते असणार आहे. त्याच्यानंतर सेल्फी पॉईंट, आपण 2 सेल्फी पॉईंट करणार आहोत, जेणेकरून लहान मुलं सेल्फी काढतील, त्यांचे आई वडील पालक सेल्फी काढतील, असे 2 आपण सेल्फी पॉईंट तिथे करतोय. येणाऱ्या प्रत्येक मुलाला आपण चॉकलेट देऊन स्वागत करणार आहोत. म्हणजे चॉकलेट आपण दरवर्षी अशा पद्धतीने चॉकलेट देऊन आपण त्यांचं स्वागत करतो. तर आजची ही रूपरेषा मुलांमध्ये आणि वेगवेगळं काहीतरी नवीन काहीतरी ऍड करता येईल याचा आमचा प्रयत्न चालू आहे. त्याच्यासाठी मी अण्णा कोदे असतील, राजू गावणकर, माझे सगळे जावेद, राजा, नऊ चिमणे सगळेच आम्ही बसलो आहे आणि काहीतरी ऍडव्हान्स काय करता येईल लहान मुलांसाठी, तर त्याच्यासाठी देखील आमचा विचार चालू आहे. पण 24 तारीखला 5:30 वाजता पालकमंत्री साहेबांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होईल आणि कोणतरी एखादा सेलिब्रिटी आणता येईल का मुलांसाठी, ते आमचं प्लॅनिंग चालू आहे. निवडणुकीत आपली काही मतांनी बाहेर पत्रावं लागेल तरी देखील आपण उत्साहाने, तेवढ्याच उत्साहाने हा कार्यक्रम घेत आहे. तर मी मागच्या वेळी पण तुम्हाला सांगितलं की 5096 मतदारांनी मला मतदान केलेलं आहे, ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून, आणि काही लोकांनी जरी केलं नसलं तरी ते कणकवली शहरातील माझे नागरिक आहेत आणि माझं समाजामध्ये देणं लागतं. कारण मी जवळजवळ कॉलेज जीवनापासून या राजकारणात सक्रिय असल्यामुळे माझी जबाबदारी आहे. माझी मिसेस सगळ्यात हायेस्ट मताने नगरसेविका म्हणून निवडून आली, त्याच्यामुळे आमची दोघांची जबाबदारी आहे आणि या जबाबदारीचं भान ठेवून राजकारणामध्ये हारजीत होत असते. या जबाबदारीचं भान ठेवून शहरामध्ये लहान मुलांना नाराज करायचं नाही, हे आम्ही दोघांनी निर्णय घेतला. आणि त्याचबरोबर त्यांच्या पालक सुद्धा नाराज होता नाही की असं झाल्यामुळे कार्यक्रम होत नाही की का. तर मनामध्ये काही शंका न ठेवता आपण तो मोठ्या उत्साहात कार्यक्रम त्याच ताकदीने करणार आहोत. माझी सर्व कणकवली शहरातील मुलांना, त्यांच्या पालकांना विनंती आहे की मोठ्या उत्साहाने तुम्ही या कार्यक्रमामध्ये सामील व्हा. हा कार्यक्रम तुमचा आहे, हा कार्यक्रम लहान मुलांचा आहे. मी जरी आयोजक असलो तरी लहान मुलांचा कार्यक्रम आहे. मनामध्ये किंतु परंतु काही न ठेवता मस्त मजा करायची आहे, एक दिवस एन्जॉय करायचा आहे लहान मुलांसोबत आणि हा आनंद माझ्या सर्व कणकवली शहरातील मुलांना मिळेल, त्यांच्या पालकांना मिळेल, मला पण मिळेल. त्याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. की पायात बॉल टाकून आपल्यानेच विकेट काढला असं एक म्हटलंय, काय नाही, तसंच असतं की क्रिकेट खेळामध्ये असंच असतं की बॉल जेव्हा पायात यॉर्क पडतो तेव्हा त्या तिरफाळचीत होतो. त्याच्यामुळे मी त्या अनुषंगाने बोललो की पायामध्ये जेव्हा बॉल येतो तेव्हा विकेटच जाते. शक्यतो चांगला जर बॅट्समन असला तर त्याला खेळता येतो, पण त्याच्यामुळे तो यॉर्क बॉल गेल्यानंतर डायरेक्ट बोल जातो. हेच माझं बोलण्याचं. त्याच्यामध्ये आपल्यानेच विकेट काढला असं देखील क्रिकेटच्या मैदानामध्ये उतरल्यानंतर समोरची जरी संघ असला तरी तो आपलाच असतो. आपल्या मनामध्ये कुठचाही द्वेष ठेवता नाही, तर आपलाच समजून आपण मैदानामध्ये उतरतो. राजकारण असू दे किंवा क्रिकेट खेळ असू दे किंवा कुठचाही खेळ असू दे. त्याच्यामुळे मी तसं म्हणालो. त्याच्यामुळे तो यॉर्क बॉल पडल्यामुळे विकेट घेतली. गोलंदाज विरोधी पक्षातील होता आणि चेंडू जो होता तो स्वपक्षीयांचा होता. नाही, असं काही नाही. असं ते तुम्ही काढणारे अर्थ अनेक जण काढतात की, पण माझा स्टेटस, मी हे भाषण केलं ते असंच म्हणालो की राणे समर्थकांचा जो एक मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये समीर नलावडे कुठे दिसून आले नाही. मी त्या दिवशी माझं चेकअप होतं, रुटीन चेकअप होतं. त्याच्यामुळे मी माझ्या रुटीन चेकअपसाठी हेल्थचं रुटीन चेकअप होतं, तिकडे गेलो होतो गोव्याला. माझी मिसेस होती
आणि सगळे कार्यकर्ते आमचे तिथे आवर्जून होते. माझी अपॉइंटमेंट घेतलेली असते, दर 6 महिन्याने असते, त्याच्यामुळे ती चुकवता येत नाही. त्यावेळेला मी गेलो होतो. पण मी आजही सांगतो, माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत. माझा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत. माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे. मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाहीये. मी कट्टर समर्थक आहे. एक पिक्चरचा त्याच्यात प्रोमो आहे, स्टेटस व्हायरल होतं, त्याबद्दल काय सांगता? तो स्टेटस मला ठेवायची सवय आहे. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो. तुम्ही माझे स्टेटस बघा. मला जो स्टेटस आवडतो तो मी स्टेटस ठेवतो. बाहुबली पिक्चर मधला तो स्टेटस होता. तर तो स्टेटस मला रात्री काल बघत असताना आवडला म्हणून तो मी स्टेटसला ठेवला आणि लोकांनाही आवडला. तुम्ही मला आज विचारलं म्हणजे तुम्हालाही आवडला. त्याच्यामुळे ज्यांना आवडला ते आवडीने घेणार आहेत, ज्यांना नाही आवडला ते विचार करत बसणार आहेत. बघा, 13 तारीखला उपनगराध्यक्षांची निवड आहे. त्याचप्रमाणे स्वीकृत नगरसेवकांची सुद्धा निवड आहे. त्याच्यामुळे उपनगराध्यक्ष सुद्धा पालकमंत्री साहेबांशी बोललो. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांशी बोलल्यानंतर पालकमंत्री साहेबांचा देखील फोन आला की उपनगराध्यक्षाची निवडणूक भारतीय जनता पार्टी आमची पक्षाकडून आमचा उमेदवार आम्ही देऊ. त्याचप्रमाणे जो स्वीकृत नगरसेवक आहे तो सुद्धा पक्षाकडून जे नाव येईल ते देऊ. त्याच्यामुळे पक्षाकडून अजून नावं आलेली नाहीत, कारण आमच्याकडे पक्षाकडून नावं येतात आणि आपल्याकडे फॅक्स येतो आणि फॅक्स आल्यानंतर तशी उमेदवारी आपण जाहीर करतात. आमचे तालुक्याचे अध्यक्ष येतात किंवा आमचा जिल्ह्याचा नेता येऊन आम्हाला नगरसेवकांमध्ये बसतो आणि त्यांना सांगतो की उपनगराध्यक्षासाठी हे लढवणार आहेत आणि स्वीकृत नगरसेवक हे आहेत. त्याच्यामुळे तो पक्षाचा एक भाग आहे प्रोसिजरचा. त्याप्रमाणे ते पक्षाचं नाव आलं की तुम्हाला कळेल. पण निवडणूक आपण उपनगराध्यक्षाला आपला उमेदवार उभा राहील एवढं 100% सांगतो. कणकवली शहर विकास आघाडीकडून सुशांत नाईक यांचं नाव पुढे येतंय. आपला उपनगराध्यक्ष असणार असा देखील दावा कणकवली शहर विकास आघाडी करते. काय सांगा? आता नेमके GR काय आलाय तो मला पण देखील माहिती नाही. त्याच्यामुळे आमचे 9 नगरसेवक आहे, मेजॉरिटी आमची आहे. आता त्यांचे 8 नगरसेवक आहे. आता नगराध्यक्षांना मतदान द्यायचा अधिकार आहे का आणि त्यांना परत इक्वल झाली तर कास्टिंग होत आहे. जर असलं नगराध्यक्षांना एक मत द्यायचा अधिकार असला तर इक्वल होईल आणि इक्वल झाल्यानंतर कास्टिंग वोटचा वापर केला तर त्यांना 1 वोट होईल, म्हणजे 2 वोट त्यांना मिळतील. त्याच्यामुळे जर GR आला तर कदाचित त्यांचा होईल आणि जर तसा नसला तर आमचा होईल. कणकवलीत जानवली इथं दुचाकी आणि कार धडकून भीषण अपघात झालाय. यामध्ये दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झालाय. दरम्यान वारंवार होणाऱ्या या अपघातासंदर्भात प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते सुदीप कांबळे यांनी केली आहे. गेल्या वर्षी सुद्धा 2 अपघात झाले होते. ते 8 दिवसाच्या डिफरन्समध्ये झाले होते आणि 2 जाग्यावर व्यक्ती गेल्या होत्या. त्यावेळी जानोलीतल्या नागरिकांनी समोर येऊन मोठं आंदोलन केलं होतं. त्यांच्या त्या आंदोलनात मोठ्या केसेसही दाखल झाल्या आणि त्या केसेसच्या फेऱ्यामध्ये ते सगळे लोक अडकलेले आहेत. पण त्यानंतर ज्या बैठका झाल्या प्रांत आणि तहसीलदारांच्या समोर, त्यांनी जे आश्वासन दिलं होतं रस्ता प्राधिकरणाला ते अजूनही त्यांनी काही पूर्ण केलेलं दिसत नाही. या 15 दिवसाच्या अवधीमध्ये बैठकांना जाणाऱ्या महिलांचा पण एक अपघात झाला होता. त्याच्यामध्ये 2 जण मयत झाल्या होत्या आणि त्या 15 दिवसामध्ये आणखी एक दुसरा हा साकडी फाट्यावर अपघात झालेला आहे. हा अपघात जिथं क्रॉस ठेवलेले आहेत त्या क्रॉस लाईनला त्यांनी सिग्नल तर लावले, पण ते रबलर चे स्पीड ब्रेकर असायला पाहिजे ते न लावल्यामुळे हे अपघात होत आहेत. ही याची गांभीर्याने दखल या प्रशासनाने घेतलं पाहिजे की लोकांनी आंदोलन केल्यानंतर त्यांच्यावर केसेस दाखल करण्यापेक्षा ह्या ज्या गोष्टी घडतायत अपघाताच्या, ह्या सातत्याने जे अपघात घडतायत ते बंद झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. नाही तर त्याच पद्धतीचं परत आंदोलन या जानोली गावामध्ये छेडण्यात येईल असा आम्ही इशारा देतो.
कणकवली जाणिवलेली येथे दुचाकी आणि जी चारचाकी कार आहे यांचा अपघात झाला आहे आणि आत्ताच एक तासा दीड तासापूर्वी अपघात झाला, म्हणजे 12च्या दरम्यान अपघात झाला आहे. आणि आपण बघतोय अपघातात ही जी कार आहे ती त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. कार चालक आहेत ते देखील त्यांनी थोडी दुखापत झाली असं एक समजतं. एकंदरीत काच देखील कुठे दिसते. दुचाकी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात आहे, ती अशी अस्तव्यस्त झालेली आहे. त्यामुळे नेमका अपघात कसा झाला याचा जो आहे तो पोलीस सांगतील. पोलीस इथे दाखल झाले आहेत आणि अपघातादरम्यान जे जखमी आहेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात येईल, खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात येईल असं एक प्राथमिक अंदाज पोलिसांकडून समजत आहे. आणि सध्याची परिस्थिती पाहतो की आता ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी पोलीस दाखल झालेले आहेत. त्यांनी जे अपघातग्रस्त त्यांना मदतीसाठी नेलेलं आहे आणि पंचनामा सुरू आहे. एकंदरीत एवढा भीषण अपघात आहे. आपण बघतो की दुचाकी आहे ती कशा पद्धतीने इथून इथपर्यंत आलेली अशी एकंदरीत दिसतं आहे. बॅरिगेड देखील पोलिसांनी लावलेले आहेत. काही नागरिक देखील आहेत. नेमका अपघात कसा झाला याचं अजून कारण पुढे येत नाही आहे. काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्या नेमकं काही त्यांच्याकडून पोलीस देखील जाणून घेतं, पण नेमकं काही कारण समजतं. पण एक भीषण अपघात म्हणावं लागेल, कारण 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. दुचाकी आहेत ती देखील मधून बघतो तर तुटलेली आहे. एवढा हा भीषण अपघात होता आणि समोरासमोर धडक झाली असं एकंदरीत अंदाज व्यक्त होत आहे असं एक समजत आहे. आणि जे गंभीर जखमी आहेत त्यांना आता खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. तसंच पोलीस देखील येथे दाखल झालेले आहेत. पोलीस आपलं काम आहे ते पंचनामा एकंदरीत करताना दिसत आहेत. आणि इथेच कणकवली शहराला लागून असलेल्या गावातील हे दोघेजण असलेले माहिती मिळत आहे, पण नेमकं अजून नावं पुढे आली नाही आहेत. त्यामुळे हा अपघातानंतर आता एक जो सर्व्हिस रस्ता आहे किंवा जे U-टर्न आहे या ठिकाणी आता काळजी घेण्याची गरज आहे. प्रवाशांनी देखील वाहतूक करताना, गाडी चालवताना काळजी घेण्याची गरज आहे, कारण महामार्ग आहे, मोठ्याने जी वेगाने वाहनं येतात आणि त्यामुळे कुठेतरी प्रवाशांना अशा पद्धतीचं अपघाताला सामोरे जावं लागतं आणि असे भीषण अपघात होत होतात. आत्ताच हा एक तासा दिवसापूर्वी झालेला अपघात आहे. त्यामुळे प्रवाशांनी देखील काळजी घेण्याची गरज आहे. पोलीस नेमका अपघात कसा झाला याची देखील माहिती घेत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणचा लाईव्ह, कणकवली. सिंधुदुर्ग जिल्हा सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार आणि सिंधुदुर्ग जिल्हा वाहतूक शाखेच्या पोलीस निरीक्षक अरिफा मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई मोहीम सुरू करण्यात आली आहे. ह्या वनवे आहे, या वनवेचा भंग केला त्या माननीय कोर्टाने आदेश दिलेला आहे की येणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांवर कारवाई करा. शासकीय आणि बिनशासकीय कळलं का, दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ही कारवाई चालू आहे आणि रस्ता सुरक्षा अभियानासंदर्भात कळलं का, त्या अनुषंगाने इथे कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. कळलं का, वनवे आहे, वनवेवरना जाणं हे आणि जास्तीत जास्त शासकीय कर्मचारी हे नियमभंग करत आहेत. त्यामुळे कारवाई चालू आहे आणि कायमस्वरूपी कारवाई चालू राहील अधूनमधून. तंत्रज्ञान बदलतंय आणि त्यासोबतच पोलीस दलाची कामाची पद्धतही. सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलानं ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक पाऊल पुढे टाकलं आहे. महाराष्ट्र पोलीस दल वर्धापन दिनाचं औचित्य साधून कुडाळमध्ये संवादातून आधार या विशेष व्हॉट्सअप चॅनलचं लोकार्पण करण्यात आलं आहे. या ठिकाणी वेगळा कार्यक्रम म्हणजे व्हॉट्सअप चॅनल चालू केलेला आहे आणि व्हॉट्सअप चॅनलचा त्याचा काय फायदा होतो माझ्या माहितीप्रमाणे सगळे इथले ज्येष्ठ नागरिक बऱ्यापैकी जे आहेत ते सुशिक्षित आहेत, त्यांना माहिती आहे व्हॉट्सअप चॅनल म्हणजे नेमकं काय. आज जर आपल्याला जिल्हा SP साहेबांशी जर बोलायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी बोलू शकता. हेल्पलाईन नंबर होता आणि हा व्हॉट्सअप नंबर आणि त्याचं लोकार्पण आज खरोखरच मला स्वतःला मी भाग्य म्हणतो, भाग्य समजतो की त्याचं लोकार्पण माझ्या हस्ते झालेलं आहे. मी सर्वसामान्य एक गरीब घराण्यातून येणारी व्यक्ती
आणि माझ्या हस्ते याचं लोकार्पण होणं हे फार महत्वाचं आहे. मी खरोखरच सर मी तुमचा अत्यंत आभारी आहे. सिंधुदुर्गामध्ये 4 संविता आश्रम, पंढरपूरमध्ये जो आश्रम आहे तिथे ॲडमिशन होतो. वृद्धांची एवढी हालत आहे साहेब की जुलै ते कालपर्यंत संविता आश्रमात पोलिसांनी आणलेले 42 बांधव आहेत. 42 त्यात वृद्ध जास्त आहे. आज सकाळी पण कणकवली पोलिसांचे आणले, काल रात्री पण विजयदुर्ग पोलीस स्टेशनने वृद्ध घेऊन आलेले आहेत. मी माझ्या हाताने साहेब 350 लोकांपेक्षा जास्त निराधार बांधवांना अग्नी दिला. मला 480पेक्षा पुरस्कार मिळाले, परंतु पोलिसांकडनं सन्मान मिळतो त्यावेळी खूप भारावलं जातं. आज वडिलांना मुद्दाम घेऊन आलो, कारण ही जबाबदारी पोलिसांची नाहीच आहे. वृद्धांची काळजी घेणं ही मुलांची काळजी आहे, त्यांच्या नातेवाईकांची काळजी आहे. आज कुटुंबव्यवस्था बिघडत चाललेली आहे. आज मुंबई पुण्यात तुमची मुलं गेलेली आहेत. एवढं वाईट वाटतं की मुलांना फोन लावून द्यायला नातवंड तयार नसतात किंवा शेजारच्यांना हातापाया पडावं लागतात. त्यावेळी कुठेतरी फोन लावतात मुलाला. मुलगा सांगतो आई बिझी आहे, आई नंतर फोन करतो. वाईट वाटतं सांगायला साहेब. फॉरेनला जाऊन बसलेत मुलं, त्यांचं 7 मुलांचा अग्नी मी दिला माझ्या. आपण सर्वांनी त्याला फॉलो केलंय. ज्येष्ठांव्यतिरिक्त काही इतर मंडळींनी पण फॉलो केलं, त्यांच्या कुटुंबियांनी वगैरे. अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यामध्ये काय घडतं, व्हॉट्सअप चॅनलचा उद्देश असा आहे की आम्ही तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळेला आपण मेळावे घेऊ शकू का, शक्य होत नाही आपल्याला. वर्षातनं एखादा दुसऱ्यांदा आपण भेटू शकतो किंवा वेगवेगळ्या खात्याचे किंवा आमचे स्वतःचे अधिकारी तुमच्यापर्यंत नियमित येऊ शकणार नाही. परंतु व्हॉट्सअप चॅनल असा मार्ग आहे की यातनं विशेष करून तुमच्या सोयीच्या तुम्हाला आवश्यकता असणाऱ्या काही सूचना असतात. जसं मला आपण बोलतो ना डिजिटल अरेस्टबाबत, या तुमच्यापर्यंत छोट्या छोट्या संदेशाद्वारे पोचवायच्या. तो संदेश असेल, एखादी इमेज असेल किंवा एखादा छोटा व्हिडिओ असेल, याद्वारे आपल्यापर्यंत पोचवायचं आणि उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोचवायची. त्या दृष्टीनं आपण या संवादातून आधार चॅनलचं सुद्धा आज लोकार्पण केलं. तर ही जी भूमिका आहे, मला चर्चा करत असताना गुंडीवाडी मॅडम बोलल्या की सर अतिशय चांगला कार्यक्रम आहे, तर आम्हालाही काही पोचवायचे आहेत. त्यांना मी लगेच होकार दिला की तुमचे काही असेल वेगवेगळ्या योजना असतात ज्येष्ठांकरिता, त्याची जरी माहिती आमच्यापर्यंत आली तर ती देखील आम्ही यातनं सर्वांपर्यंत पोहोचवू. आता हीच भूमिका याच पद्धतीची असेल की इतर खात्यांकडून जरी मला मिळाला, कारण आमच्याकडे ज्येष्ठ नागरिकांचं एक स्वतंत्र आहे. म्हणजे उन्हाळे पावसाळे बघितलेल्या आपणा वडीलधारी मंडळींना मार्गदर्शन करण्याची माझी क्षमता नाही. पण शेवटी काय असतं ना, आईवडील ज्येष्ठ मार्गदर्शकाच्या भूमिकेत असले तरी जीवनाचा एक सार आहे. बालपण, तरुणपण आणि वृद्धत्व, त्या काळात कुठेतरी आधार लागतो. तो काठीचा आधार जो मुलाचा असतो, त्या भूमिकेतून मी आज बोलतोय. माझ्या पूर्वाधिकाऱ्यांनी सौरभ अग्रवाल साहेबांनी मागच्या वर्षी अतिशय भव्य कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांकरिता हेल्पलाईन सुरू केली होती, जी आता आपल्या सर्वांच्या पाठ झालेली आहे. ही हेल्पलाईन सुरू केली, त्यातनं अनेक कॉल यायला लागलेत आणि कालांतराने 6 महिन्यापूर्वी इथे आलो. जसजशी टेक्नॉलॉजी उपलब्ध होत जाते तसतसा आपण त्या टेक्नॉलॉजीचा आपल्या दैनंदिन जीवनात जीवन सुखकर करण्याकरिता वापर करून घ्यायचा असतो. हीच भूमिका आमची प्रशासनात पण असते. आपल्या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस सरांनी जेव्हा 150 दिवसांचा कार्यक्रम मांडला, त्या कार्यक्रमातला एक पैलू होता व्हॉट्सअप फॉर सर्व्हिस डिलिव्हरी. आणि अशा वेळेला आपण सर्व्हिस डिलिव्हरीकरिता व्हॉट्सअपचा कसा वापर करावा हा एक माझ्या मनात विचार होता. आज सर्व्हिस डिलिव्हरी म्हणजे काय, आम्ही नुसतं समज बजावायची म्हणजे सर्व्हिस डिलिव्हरी म्हणायची का, की तपास म्हणजे सर्व्हिस डिलिव्हरी म्हणायची का, किंवा एखादं सर्टिफिकेट प्रमाणपत्र कुठेतरी देतो त्याला सर्टिफिकेट डिलिव्हरी म्हणायची का. तेव्हा माझ्या मनात आलं की जो सपोर्ट
आपण ज्येष्ठ नागरिकांकरिता हेल्पलाईनच्या माध्यमातून देतोय, त्या हेल्पलाईनला कुठेतरी मानवी चेहरा आणायचा. व्हॉट्सअपने ती मानवी चेहरा देण्याची संधी आम्हाला दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत समोरचा कोण बोलतोय तो दिसतोय. अनेकदा आम्ही सांगतो की आपल्या तक्रारी आपण ईमेलद्वारे आमच्या वेब पोर्टलवर सादर करू शकता, परंतु तोच तक्रारीचा अर्ज पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयात जाऊन सादर करणे किंवा पोलीस स्टेशनला जाऊन सादर करणे शक्य होणार नाही. अशा वेळेला हा जो व्हॉट्सअपचा आमचा हेल्पलाईनचा क्रमांक होता, या क्रमांकावर जरी आपण पाठवला तर त्याची आम्ही दखल घेऊ शकतो आणि त्यातनं आपल्याला सेवा देऊ शकतो. हा आमची भूमिका होती. 2 मुद्दे आणखी मी जवळ स्पष्ट करू इच्छितो. आपली जी हेल्पलाईन आहे ती ज्येष्ठ नागरिकांकरिता अतिशय म्हणजे 365 दिवस 24/7 कार्यरत असते. जसं आमची कंट्रोल रूम असते त्याच पद्धतीनं हेल्पलाईन आहे. परंतु ही जी संवादातून आधार ही जी संकल्पना आहे की जिथे आपण व्हिडिओ कॉल किंवा ऑडिओ कॉलद्वारे संपर्क करू शकतो आणि ती तक्रार पोलिसांशी संबंधितच असेल असं नाही ना. आम्ही संवादातून आधार हे नाव का दिले त्याला? कारण अनेकदा असं घडतं ज्येष्ठांच्या बाबतीत की एक काम आहे, एखाद्या विभागाशी संपर्क साधायचा आहे, वैद्यकीय अडचण असेल, काहीतरी असेल, की बोलायला मात्र कोणीच नाही. प्रत्येक विभागाचा वेगळा नंबर असेल तोही सांगायला कारण माझ्याजवळ काहीच नाही. अशा वेळेला आपल्याकडे हा हेल्पलाईन क्रमांक आहे. हेल्पलाईन क्रमांकावरून आपण आणता आम्ही संबंधित विभागांपर्यंत पोहोचतो. त्याच पद्धतीनं या माध्यमातून आम्ही पुढे जातो. दुसरं असं होतं की कधी कधी कंप्लेंट नावाचं काहीच नसतं. वयानुसार कधी कधी चलबिचल वाढते माणसाची, कधी कधी नुसतंच घाबरल्यासारखं होतं. नेमकं मॅडम श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. थँक्यू. तुमचं प्रेम बघून खरंच खूप छान वाटलं मला. असंच प्रेम कायम
कशासाठी खास या कार्यक्रमासाठी तुम्ही आलात, काय सांगा? काही नाही, बायकांचं आकर्षण आहे ना, गिफ्ट वगैरे त्याच्यासाठी, आणि बायकांचं सामान आहे, किराणा सामान, त्यासाठी बायका येणार. हो हो, बऱ्याच महिला देखील गर्दी करतायत, तुम्ही देखील आलात, काय वाटतंय? खूप छान वाटतंय आणि इथे छान आहे, मस्त आहे, कडधान्य वगैरे पण चांगलं आहे. गौतमी पाटील या कार्यक्रमासाठी येते, त्याबद्दल काय सांगा? काय नाही, चांगलं वाटतंय, पहिल्यांदा येतात तिथे कणकवलीमध्ये. काय सांगाल या कार्यक्रमासाठी आलाय? नाही, ते हळदी कुंकू या सगळं सौभाग्याचं लेणंच आहे. त्या व्यतिरिक्त हा कार्यक्रम आपला सुपर बाजाराचा, आम्ही तर प्रत्येक वेळी आम्ही सुपर बाजारातच घेतो आणि गौतमी पाटील येणार आणि त्या उत्सुकतेने आम्ही आलो इथे. काय सांगा? त्यासाठी म्हणजे त्यांना बघायचं आहे. हो, आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना, कारण सौभाग्याचं लेणं आहे ते. बाजाराबद्दल काय सांगा? बाजार काय छान आहे. आता आम्ही घेऊ ना याच्या पुढे पण काय लागेल ते इथे. काय चांगलं वाटतं, व्यवस्थित समारंभ व्यवस्थित. आजी तुम्ही सगळ्यांना बघितल्यावर इथे बाजारात मजा वाटते. कार्यक्रमासाठी या सुपर बाजार ग्राहक बाजारामध्ये आलाय, काय सांगाल? खूप छान वाटतंय येऊन, कारण एवढं सुंदर सगळ्या गर्दी वगैरे बघून एकदम मस्त वाटतं आहे. आणि हळदीचे कुंकू वाहनही मिळालेलं आहे. आणि नंतर संध्याकाळी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर पैठणीचा सुंदर असा खेळ रंगणार आहे, त्यामुळे सगळ्या भगिनींनी अवश्य यावे. गौतमी पाटील खास या कार्यक्रमासाठी येतात, त्याबद्दल काय सांगा? खूप छान वाटतंय. आणि त्याच्याबरोबर जान्हवी किल्लेकर जी आहे ती अगदी माझ्या खूप परिचयाची असल्यामुळे ती आणि खास मी या कार्यक्रमासाठी आलेली आहे, तिला भेटण्यासाठी. हळदी कुंकूचा कार्यक्रम हा मोठा दिसतो इथे होताना, काय? हो, दिसतोय, एकदम छान वाटतोय बघण्यासाठी, एकदम छान. गर्दी खूप झालेली आहे, बायका कुपनही घेत आहेत. आणि आता बघूया त्यातून कोण लकी विनर निघतोय ते बघायचं आहे. येतो आम्ही सुपर बाजार, आमचा खूप परिचय म्हणजे असायचं आहे, त्यामुळे आम्ही कायम इथे येतो सुपर बाजारात बाजार करायला. कायमचा बाजार आमच्या इथेच असतो. आम्हाला खूप छान वाटलं इथे आल्यावर. आता आज हळदी कुंकू कार्यक्रम विशेष आहे यांचा. हा हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे खूप छान आहे, महिलांचा असतो ना. आज सर्व महिला आल्या आहेत तिथल्या, कणकवली, वसरगाव, वागडे इथल्या सर्व महिला आल्या आहेत. आज खूप आनंदाचा दिवस आहे आणि सुपर बाजारात आम्ही येतो कायमची इथे, पण मला छान बरं वाटलं. मुंबई गोवा महामार्गावर उरूस इथं भरधाव इनोव्हा कारचा अपघात झाला असून यामध्ये चालक राजकुमार दीपक भांगलेकर हा जखमी झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच गौतमी पाटील ही होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला येत आहे. कणकवलीत पहिल्यांदाच गौतमी पाटील यांच्या उपस्थितीत हा एवढा मोठा कार्यक्रम सुपर ग्राहक बाजार कणकवली यांच्या वतीने आयोजित केला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. पाहूयात. कणकवली शहरातील किंवा आजूबाजूच्या गावातील महिलांसाठी खास खेळ पैठणीचा कार्यक्रम या कणकवलीतील उपजिल्हा रुग्णालयासमोर होत आहे. आणि विशेष म्हणजे गौतमी पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. खेळ पैठणीचा कार्यक्रम आणि त्यानंतर मग बघायला गेलं तर लकी ड्रॉ हा मोठा कार्यक्रम आयोजित आहे. तो सुपर ग्राहक बाजार मॉल जो पंचायत समिती कणकवली पंचायत समिती समोर आहे आणि त्यांच्याच त्या उद्घाटन प्रसंगी निमित्ताने या येथे कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या पटांगणावर ह्या कार्यक्रमाचे आयोजित केलेले आहे. आपण पाहतो आहोत की मोठ्या संख्येने आता या कार्यक्रमाचं नियोजन सुरू झालेलं आहे. मोठे महिलांची जास्तीत जास्त उपस्थिती राहणार आहे. त्यामुळेच आपण या ठिकाणची दृश्य पाहत आहोत की कशा पद्धतीने या सुपर ग्राहक बाजार मॉलच्या माध्यमातून जे शिंदे आहेत त्यांनी हे नियोजन एकंदरीत केलेलं आहे. सर्व येणाऱ्या महिलांचे असतील किंवा त्यांच्यासोबत येणाऱ्या त्यांचे मिस्टरांचे असतील यांचे जे बसण्याचे नियोजन आहे, तसेच या कार्यक्रमाला जी उपस्थिती असणार आहे खास करून महिला आणि कपल्स
यांनाच एंट्री आहे असं एकंदरीत समजत आहे. आणि त्यामुळे जे लकी ड्रॉ आहे त्यानंतर मग आपण बघितलं तर खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे तो या स्टेजवर होणार आहे. त्यासाठी खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी खास ओम यादव, कॉमेडी किंग ओम यादव हे देखील उपस्थित राहणार आहे आणि त्यांनी महिलांचा ह्या कार्यक्रम ते घेणार आहे. तशाच पद्धतीने जान्हवी किल्लेकर या देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आणि कार्यक्रम इतका उत्कृष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दरवेळी आपण या कार्यक्रमाचं नियोजन वेगवेगळ्या भागामध्ये करत असतो. यावेळी या ठिकाणी कणकवलीमध्ये हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. खास कणकवलीवासियांसाठी जी गौतमी पाटील आहे ते देखील या कार्यक्रमात येणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणचं सगळं जे वातावरण आहे ते सध्या आनंद आहे. महिलांसाठी हळदीकुंकाचा कार्यक्रम देखील 4 ते 6 या वेळेत जो त्यांच्या या बाजार ज्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे त्यामुळे कुठे ना कुठेतरी महिलांसाठी एक आनंदाची बाब आहे. हळदीकुंकाचा कार्यक्रम आहे, खेळ पैठणीचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आजचा दिवस हा महिलांचा आहे असंच एकंदरीत म्हणावं लागेल. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. कणकवलीतील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सुपर ग्राहक बाजार मॉल यांच्या माध्यमातून कणकवलीतील सर्वात मोठा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराज चौक पंचायत समितीसमोर तेली रोड सुपर ग्राहक बाजार मॉल या ठिकाणी सायंकाळी 4 ते 6 या वेळेत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील, मराठी बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर व कॉमेडी किंग ओम यादव हे उपस्थित राहणार आहेत. कणकवलीतील महिलांसाठी खास आकर्षण आणि आनंदाची बातमी आहे. म्हणजे आज सर्वात मोठा हळदीकुंकाचा कार्यक्रम हा कणकवलीत होत आहे आणि त्याचं आयोजन केलं आहे ते सुपर ग्राहक बाजार मॉल यांच्या वतीने आयोजन केलं आहे. सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम आहे आणि याच कार्यक्रमांगी गौतमी पाटील, जान्हवी किल्लेदार आणि ओम यादव हे देखील या सुपर ग्राहक बाजारच्या मॉलच्या उद्घाटनाप्रसंगी येणार आहेत आणि ह्या ठिकाणी हा एक हळदीकुंकाचा कार्यक्रम देखील मोठा होणार आहे. कशा पद्धतीने या हळदीकुंकाच्या कार्यक्रमाचं नियोजन असेल, काय असेल हे देखील ते सुपर ग्राहक मॉलच्या ज्या सदस्य आहेत ते देखील आपल्याला सांगणार. मॅडम, काय सांगाल, हळदीकुंकाचा कार्यक्रम एक मोठा होतो आणि एवढी मोठी उपस्थिती असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल? आज हा आमचा कार्यक्रम इथे आहे. म्हणजे आम्ही 10 वर्ष कणकवलीत सेवा देतोय सुपर ग्राहक बाजारमधून. तर आता आम्ही नवीन जागेत ते स्थलांतरित करत आहोत. तर याचा आज शुभारंभ आहे की आम्ही याचा आज उद्घाटन समारंभ ठेवला आहे. तर यात आम्ही खास महिलांसाठी म्हणून 4 ते 6 या टायमिंगला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो आहे. आणि त्याच्यानंतर 6 वाजल्यापासून आपल्या नरडवा रोडला ग्रामीण रुग्णालयाच्या समोर होम मिनिस्टरचा कार्यक्रम करतो आहे. तिथे प्रमुख उपस्थिती गौतमी पाटील, जान्हवी किल्लेकर आणि आपले कॉमेडी किंग ओम यादव येत आहेत. आणि तिथे आम्ही महिलांसाठी म्हणून पण एक स्पेशल लकी ड्रॉ ठेवला आहे. त्याच्यासाठी पण 11 पैठणी, 10 शेगडी, 5 कुकर, 10 मिक्सर आणि 5 सोन्याचे नथ. आणि प्रत्येक सहभागी महिलांसाठी आम्ही एक गिफ्ट हॅम्पर ठेवलं आहे. एक आकर्षक भेटवस्तू म्हणजे प्रत्येकी सहभागी घेणाऱ्या महिलेला आम्ही प्रत्येकाला एक ती भेटवस्तू देणार आहोत. तसंच आमचा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी पण आम्ही एक आकर्षक भेटवस्तू आम्ही देणारच होतो वाण म्हणून. प्लस त्यात आम्ही कंपन्यांचे पण काही सॅम्पलिंग पण देणार आहोत. निश्चितच हा कार्यक्रम होतोय. एक महिलांसाठी जी मोठी एक पर्वणी आहे आज, त्या महिलांना काय सांगाल? मला वाटतं की आज आम्ही खास महिलांसाठी म्हणून हे सगळं करतोय. तर त्यांनी खरंच इथे उपस्थिती दाखवावी आणि त्यांच्यासाठी एक आम्ही असं एक वेगळा अनुभव म्हणून सगळं इथे हे आयोजित केलं आहे. काही महिला ज्या स्टेजवर अजूनपर्यंत गेल्या नाही आहेत त्यांना पण एक संधी इथे भेटणार आहे. त्यांना काही कुपनचं काय प्राईज वगैरे काय द्यायची नाही आहे, फ्रीमध्ये सगळं आहे. तर त्यांनी सगळ्या महिलांनी जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा. निश्चितच जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असं सदस्यांनी सांगितलेलं आहे. आपण बघितलं तर हा आजचा जो सुपर ग्राहक बाजारच्या मॉलचं उद्घाटन आहे आणि या उद्घाटन प्रसंगी ज्या लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील आहेत, त्यानंतर जान्हवी किल्लेदार आहेत, ओम यादव हे देखील येणार आहे आणि सायंकाळी 4 वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे संपूर्ण आता कणकवलीवासी देखील या कार्यक्रमाची वाट पाहताना दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.
माझे नेते खासदार नारायण राणे आहेत, माझा पक्ष नारायण राणे आहेत, त्यामुळे खासदार नारायण राणे मंत्री नितेश राणेंना सोडून मी कुठेही जाणार नाही, अशी प्रतिक्रिया माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली आहे. राणे समर्थकांचा जो एक मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये समीर नलावडे कुठे दिसून आले नाही. मी चर्चा सुरू. त्या दिवशी माझं चेकअप होतं, रुटीन चेकअप होतं, त्याच्यामुळे मी माझ्या रुटीन चेकअपसाठी हेल्थचं रुटीन चेकअप होतं, तिकडे गेलो होतो गोव्याला. माझी मिसेस होती आणि सगळे कार्यकर्ते आमचे तिथे आवर्जून होते. माझी अपॉइंटमेंट घेतलेली असते, दर 6 महिन्याने असते, त्याच्यामुळे ती चुकवता येत नाही. त्या वेळेला मी गेलो होतो. पण मी आजही सांगतो, माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत, माझा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत. माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे. मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाहीये. मी कट्टर समर्थक आहे. पण मी आजही सांगतो, माझे नेते हे नारायण राणे साहेब आहेत, माझा पक्ष सुद्धा नारायण राणे साहेब आहेत. माझे नेते नारायण राणे साहेब आहेत आणि नितेश राणे साहेब आहेत. त्याच्यामुळे तुमच्या जर मनामध्ये काय असेल तर तसं काही नाही आहे. मी या दोघांना सोडून कुठे जाणार नाहीये. मी कट्टर समर्थक आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत जानवलीत दुचाकी कारचा अपघात, 1 जण गंभीर जखमी. माझा पक्ष खासदार नारायण राणेच, त्यांना सोडून कुठेही जाणार नाही, समीर नलावडे यांचं वक्तव्य. आणि रस्ता सुरक्षा अंतर्गत वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.